नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. मोबाईल चार्जरच्या विद्युत स्पर्शान 8 महिन्याचे सान्निध्याले दुःखद निधन. सिद्दर गावात शोकाकुल वातावरण. कारवार लहान पोराल्या हातात इलेक्ट्रॉनिक किंवा कसली विद्युत शक्तीचेर चालची उपकरणा किंवा कीटनाशक औषधा असले काय लागी दवरण्यो असे म्हणतात. कारण तेमगेल हातात लागचे पासून पयस दवरू जाय. कारण तेमकां कितें मेळ्ळें की तोंडात घालची सवय उरता. तेजेन कितें बी अनाहूत घडू शकता. अशीच एक दुखदायक घटना कारवारच्या सिद्दर ग्रामात घडली. कारवारच्या सिद्दर निवासी संतोष आणि संजना कलगोटकर हेमगेली 8 महिन्याची चली खेळता खेळता अकस्मात अशाच एक अवघड संकटात पडली आणि स्वतःचा जीव गमवून बसली. थोड्याशा उंचेचेर आशिल्ल्या विद्युत बोर्डात घरात मोबाईल चार्जराला लायलो. चार्ज झाल्यानंतर फक्त मोबाईल काढलो, चार्जर चालूच उरलो आणि या चार्जराचे लांबचे वायर या लहान पोरान चलीन खेळता खेळता वायर तोंडात घातले आणि तितूंतल्यान विद्युत प्रवाह जावन 8 महिन्याची चली सान्निध्य जागेरच मरण पाविल्ली घटना घडली. मोबाईल फोन चार्ज झाल्यानंतर चार्जर स्विच ऑफ केला हेजो परिणाम म्हण सान्निध्य या जगाचो निरोप घेऊन गेले. हेजेन इतराक एक पाठ ही धोक्याची घंटा हेजी देख सगळ्यांक घेऊ जाय अशी सार्वजनिकाली म्हणणे आसा. हो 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 ऑगस्ट 6 तारखेक कारवारात उद्योग मेळ. ज्येष्ठ वकील देवदत्त कामत हेमगेलो नवीन प्रयत्न. कारवार जिल्ह्याची निरुद्योग समस्या पयस करच्या खातीर केंद्रा वेलफेअर ट्रस्ट, मेरिट्यूड हेमगे सहयोगान आणि सुप्रीम कोर्टाचे ज्येष्ठ वकील श्री देवदत्त कामत हेमगेले सौजन्यान कारवार शहराच्या दिवेकर कॉलेज आवारात 6 ऑगस्टाक बृहत उद्योग मेळाचे आयोजन केला असे दिवेकर कॉलेजाचे प्रिन्सिपल श्री केशव केजी हेमी कळयला. शहराच्या पत्रिका भवनात ते मी प्रसार माध्यमाकडे उलयताले. आयतार 6 ऑगस्टाक सकाळी 9:30 ते सांजे 5:30 वाजतापर्यंत उद्योग मेळ चलतलो. या मेळात SSLC, TUC, ITI, डिप्लोमा, इंजिनियर, पदवी, स्नातकोत्तर पदवी असे विविध शिक्षण घेतिल्ल्या 18 वर्सां वयल्या युवक युवतीक भाग घेवंक संदी आसा. या उद्योग मेळात मोफत प्रवेश आसून नोंदणी शुल्क ना. उद्योग आकांक्षीन ऑनलायन मार्फत आपलो वैयक्तीक आणि शैक्षणिक परिचय देऊ शकता. सुमार 35 पेक्षा जास्त कंपनी या उद्योग मेळात भाग घेवचे आसून आतापर्यंत 1200 पेक्षा जास्त जणांनी नोंदणी जाल्ली आसा. नोंदणी करच्या इच्छुकान 8884 461670 आणि 8884 461669 या नंबराचे संपर्क करचो असे कळयला. या पत्रिका गोष्टीत केंद्रा वेलफेअर ट्रस्टाचे अध्यक्ष कृष्णानंद शेट्टी, मेरिट्यूड संस्थेचे फयाज हेमी हजर आशिल्ले. विद्युत अवघडान सजीव दहन जाल्ल्या गोरवाच्या मालकाक 1 लाख रुपयाचो परिहार धनादेश दिलो. मुंडगोड कारवार जिल्ह्याच्या मुंडगोड शहराच्या हळूड चाळीत विद्युत अवघडान गोरवाल्या गोठाक उज लागून 7 गोरवां सजीव दहन जाल्ले घटनेन अख्खो गांव शोकाकुल जाल्लो. या उज्यात संपूर्ण गोठ जण तितूंत आशिल्ली 7 गोरवां जण मरण पाविल्ल्या घटनास्थळार सरकारी अधिकारी आणि जनप्रतिनिधी हजर जावन गोरवाला धन्याक परिहार दिवचो भरवसो दिवन गेल्ले. आज ऑगस्ट 2 तारखेक संत्रस्त मंजुनाथ नागेश शेठ हेमगेल घराक भेट दिवन KDCC बँकाचे नैऋत्य कल्याण निधींतल्यान 1 लाख रुपयाचो परिहार चेक
मान्य आमदार श्री शिवराम हेब्बार हेमगेल्या उपस्थितीत प्रदान केलो. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.